आर्गुमेंट होगा, चलेगा केस, फिलहाल अभी स्टे कर दिया गया है और राहुल गांधी की सदस्यता बहाल कर दी गई है, अब वो पार्लियामेंट में देखे जाएंगे। कानूनी विकल्प सारे खत्म हो गए सर? नहीं, अभी तो ट्रायल होगा अपील में, अपील के चलेगा, फिलहाल हाई कोर्ट से उन्होंने सेंटेंस को स्टे कर दिया। अब राहुल गांधी की संसद सदस्यता बहाल हो गई है ऑर्डर हो गया, सुप्रीम ऑर्डर कर दिया, स्टे दे दिया है। तो अब जो औपचारिक आदेश आता है लोकसभा की ओर से, तो वो आदेश कब तक आ जाना चाहिए? चूंकि इस पर सुप्रीम कोर्ट का पहले का आदेश है लक्षद्वीप के जो सांसद थे फैजल साहब, उनके मामले इमीडिएट होगा। तो क्या मानसून सत्र में राहुल गांधी? बिल्कुल मानसून सत्र में होगा, बिल्कुल होगा मानसून सत्र में। अब राहुल गांधी जाएंगे संसद? बिल्कुल जाएंगे, आपको देखे जाएंगे इसी सत्र में, देखे जाएंगे जब सुप्रीम कोर्ट ने स्टे दे दिया, तो राहुल गांधी बिल्कुल देखे जाएंगे। राहुल गांधी यांच्या वकिलाची ही प्रतिक्रिया आहे, राहुल गांधी यांची खासदारकी वाचलेली आहे, सुप्रीम कोर्टाने तशी ऑर्डर काढली असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे। राहुल गांधी आणि काँग्रेससाठी ही महत्त्वाची बातमी, राहुल गांधींचा गुन्हा आपापसात मिटण्यासारखा नव्हता का? सुप्रीम कोर्टाने हा सवाल विचारत शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, सर्वाधिक शिक्षा का दिली गेली हे सुद्धा त्यांनी विचारलेलं आहे। तर अनेक प्रश्न या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने उपस्थित केले आहे, स्पेशल कोर्टाला हे प्रश्न विचारले आहे। बी आर गवई, पी एस नरसिंहा, संजय कुमार या न्यायमूर्तीच्या बेंच हा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे, राहुल गांधींच्या शिक्षेला ही स्थगिती आता देण्यात आली आहे। सर्व चोरांची नावं मोदी का असतात हे विधान केल्यानंतर हा सगळा खटला उभा राहिलेला होता आणि त्यामध्ये राहुल गांधी यांची वायनाड मधली खासदारकी रद्द झालेली होती। सर्वाधिक शिक्षा का देतो हे स्पेशल कोर्टानं सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही या शिक्षेला स्थगिती देतो असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय। न्यायमूर्ती गवई यांनी शिक्षा एका दिवसानं कमी दिली असती तरी राहुल गांधी अपात्र ठरवण्यापासून वाचले असते असं त्यांनी म्हटलंय। सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या स्पेशल कोर्टानं राहुल गांधींना दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा दिली, त्या कोर्टानं अशी शिक्षा, सर्वाधिक शिक्षा का दिली याचं स्पष्टीकरण दिलेलं नाहीये। सर्वाधिक शिक्षा का देत आहे स्पेशल कोर्टानं सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही या शिक्षेला स्थगिती देतो असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे। बी आर गवई, पी एस नरसिंहा, संजय कुमार या न्यायमूर्तींच्या बेंचनं राहुल गांधी यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, त्यामुळे राहुल गांधींची खासदारकी पुन्हा आपोआपच त्यांना बहाल झाली आहे। राहुल गांधींना मोठा दिलासा यामुळे मिळाला आहे, राहुल गांधींना पुन्हा हा गुन्हा जो होता तो आपसात मिटण्यासारखा होता असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हणत या गुन्ह्याला, या शिक्षेला स्थगिती दिली। सर्व चोरांचं आडनाव मोदी का असतं या वक्तव्याबद्दल स्पेशल कोर्टानं राहुल गांधी यांना 2 वर्षांची शिक्षा दिलेली होती, त्यांची खासदारकी रद्द करण्यात आलेली होती आणि याच प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाचा आता महत्त्वाचा निकाल आपण पाहतोय। राहुल गांधींना दोषी ठरवून दिलेल्या शिक्षेला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली आहे। राहुल गांधींना 2 वर्षांची शिक्षा देण्याचा व्यापक आणि विपरीत परिणाम झाले असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं नोंदवलंय, त्यामुळे राहुल गांधींचं सार्वजनिक जीवनात सुद्धा प्रभावित झालं, त्यासोबतच निवडणूक मतदारसंघावरती देखील निकालावर सुद्धा याचा प्रभाव पडला असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे। निकाल देताना असं म्हटलेलं आहे, राहुल गांधींना 2 वर्षांची शिक्षा देण्याचे व्यापक आणि विपरीत परिणाम झालेत असं निरीक्षण सुप्रीम कोर्टानं निकाल देताना नोंदवलेलं आहे, त्यामुळे राहुल गांधींचं सार्वजनिक जीवन प्रभावित झालंच, त्याबरोबरच निवडून देणाऱ्या मतदारांवर सुद्धा निकालाचा प्रभाव पडला असं सुद्धा निरीक्षण सुप्रीम कोर्टानं हा निकाल देताना नोंदवलेलं आहे। आत्ताची महत्त्वाची बातमी, राहुल गांधी यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे सुप्रीम कोर्टानं। सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या स्पेशल कोर्टानं राहुल गांधी यांना दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा दिली होती, त्या कोर्टानं अशी सर्वाधिक शिक्षा का दिली त्याचं स्पष्टीकरण दिलं नाही असं देखील सुप्रीम कोर्टानं यावेळी म्हटलंय। या निकालानंतर आपोआपच राहुल गांधी यांची खासदारकी त्यांना परत मिळालेली आहे, जी शिक्षा देण्यात आलेली होती 2 वर्षाची ती आता स्थगित झालेली आहे। सुप्रीम कोर्टाचा महत्त्वाचा निकाल राहुल गांधींसाठी, काँग्रेससाठी महत्त्वाचा, न्यायमूर्ती गवई यांनी जी शिक्षा दिलेली होती ती 1 दिवसाने कमी करता आली असती, त्यामुळे राहुल गांधी अपात्र ठरण्यापासून वाचले असतं असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे। मात्र असं असताना देखील स्पेशल कोर्टाने एवढ्या मोठ्या काळाची ही शिक्षा का दिली, 2 वर्षांचीच शिक्षा का दिली ते स्पष्ट करावं असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय। हा निकाल देताना सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे मांडलेला आहे की सर्वाधिक शिक्षा का देतो हे स्पेशल कोर्टानं सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही या शिक्षेला स्थगिती देतो आहोत। बी आर गवई, पी एस नरसिंहा, संजय कुमार यांच्या बेंचनं राहुल गांधी यांच्या शिक्षेला स्थगिती दिलेली आहे, त्यामुळे राहुल गांधींना मोठा दिलासा मिळालाय, राहुल गांधींना 2 वर्षाची शिक्षा देण्याचं व्यापक आणि विपरीत परिणाम झाले असं निरीक्षण देखील सुप्रीम कोर्टानं नोंदवलंय।